पाथर्डी तालुक्यातील शंकरवाडी येथील ऊसाच्या शेतातून बाहेर काढण्यात आलेला 721.142 किलोग्राम वजनाच्या गांजाचा अंमली पदार्थ रविवारी सकाळी पोलिसांनी पकडलाय। तर यावेळी त्याची किंमत अंदाजे 57,69,136 रुपये इतकी आहे। सदरील कारवाई पाथर्डी पोलीस ठाणे, शनि शिंगणापूर पोलीस ठाणे आणि सोनई पोलीस ठाणे यांनी संयुक्तपणे केली आहे। या कारवाईत गांजाची राखण करणाऱ्या सुमन साहेबराव आवाड वय 40 आणि सावित्रीबाई बापू आवाड वय 65 राहणार शंकरवाडी या दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। तसंच त्यांच्याकडे चौकशी केली असता हा गांजाचा साठा नारायण भालके, बाळासाहेब उर्फ बबन दहा तोंडे राहणार दोघे चांदा तालुका नेवासा यांचा असून त्यांनी तो आमच्या शेतात ठेवून बापू आवाड आणि साहेबराव आवाड, गोरख आवाड, विलास आवाड सर्व राहणार शंकरवाडी यांच्याकडे राखण करण्यास दिला असल्याची माहिती दिली। तर ही कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अपर पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक दीपाली काळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपविभागीय अधिकारी सुदर्शन मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे। चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो सोलापूर। ओबीसी विजयंती संघर्ष समन्वय समिती आयोजित भटके विमुक्त मुक्ती दिनानिमित्त ओबीसीचा भव्य निर्धार मेळावा। प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदार विजय वडेट्टीवार, मदत आणि पुनर्वसन मंत्री तथा ओबीसी नेते महाराष्ट्र राज्य माननीय नामदार छगन भुजबळ, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, स्वागताध्यक्ष नामदार राजेश भाऊ राठोड यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मंगळवार 31 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 11 वाजता गंगा लॉन्स टाकळीकर मंगल कार्यालय समोर जुळे सोलापूर येथे संपन्न होणार आहे। ओबीसींची जातणी हाय जनगणना करावी, मंडल आयोगाची अंमलबजावणी करा, नॉन क्रिमिलियरची अट रद्द व्हावी, ओबीसी एम्पिरिकल डेटा सर्वोच्च न्यायालयात सादर करावा, शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांमधील अनुशेष भरून काढावा आदी विविध मागण्या घेऊन हा निर्धार मेळावा संपन्न होणार आहे। मेळाव्याला जाण्यासाठी खास भारत मंचावाले यांच्यातर्फे मनसे कार्यालय गांधीनगर येथून खास वाहनांची सोय। अभी नहीं तो कभी नहीं, ओबीसीच्या या मेळाव्यास बहुसंख्येने उपलब्ध रहा, ओबीसींच्या या मेळाव्यास बहुसंख्येने उपस्थित रहा। निमंत्रक माजी महापौर नलिनीताई चंदेले, शरददादा कोळी। शुभेच्छुक भारत मनसेवाले अध्यक्ष राष्ट्रीय ओबीसी महासंघ सोलापूर।